खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे। एका लहानशा गावात माधव नावाचा एक साधा माणूस राहत होता। ना फार शिकलेला, ना फार श्रीमंत। आयुष्य म्हणजे रोज उठायचं, काम करायचं आणि रात्री थकून झोपायचं एवढंच। पण त्याच्या मनात एक सतत जळणारी वेदना होती। माझं आयुष्य एवढंच का? मी जन्माला आलोय तरी कशासाठी? घरात सतत गरिबी, कर्ज, आजारपण। आई रोज देवापुढे बसून रडायची, पण उत्तर काहीच मिळत नव्हतं। माधव देवावर विश्वास ठेवायचा, पण मनात कुठेतरी प्रश्न होता। देवा, तू खरंच आहेस का? एक दिवस गावात कुणीतरी स्वामी समर्थांचं नाव घेतलं। कुणी सांगितलं, अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांना शरण जा, जे हरवले ते परत सापडेल। माधव हसला, देव कुठे भेटतो? मी गेलो तरी काय फरक पडणार? पण त्या रात्री एक विचित्र स्वप्न पडलं। एक तेजस्वी पुरुष, डोळ्यांत करुणा, चेहऱ्यावर कठोर शांतता। तो म्हणाला, तू मला शोधत नाहीस, पण मी तुला शोधतोय। माधव दचकून उठला, अंग थरथरत होतं, मनात काहीतरी हललं। दुसऱ्याच दिवशी तो अक्कलकोटला निघाला। पहिली भेट, ओळख नसलेली ओळख। अक्कलकोटला पोहोचल्यावर तो मंदिरात बसला। काहीच घडत नव्हतं। लोक दर्शन घेऊन जात होते, पण त्याचं मन अजूनही रिकामंच। तेवढ्यात एक फकीर आला। अंगावर साधे कपडे, पण नजरेत विलक्षण ताकद। फकीर थांबला आणि थेट माधवकडे पाहून म्हणाला, एवढं ओझं का वाहतोस रे? दे मला, मी उचलतो। माधव गोंधळला, माझं दुःख तुम्हाला कसं कळलं? फकीर हसला, तुझ्या शब्दांनी नाही, तुझ्या श्वासांनी सांगितलं मी। त्या एका वाक्याने माधवचं मन फुटलं। डोळ्यांतून अश्रू वाहू लागले। तो फकीर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नव्हता, स्वामी समर्थ। परीक्षा सुरू होते। स्वामींनी त्याला काहीच दिलं नाही। ना पैसा, ना उपाय। फक्त एवढंच म्हणाले, तू थांब, बाकी मी पाहतो। माधव थांबला। दिवस गेले, महिने गेले। घरी परिस्थिती अजूनच वाईट झाली। कर्ज वाढलं, लोक हसले, नातेवाईक तुटले। एक दिवस तो चिडून म्हणाला, स्वामी, मी शरण आलो, पण मला अजूनच दुःख का? स्वामी शांतपणे म्हणाले, जखम स्वच्छ करताना आधी वेदना होतात, मगच बरी होते। त्या रात्री माधव रडला, पण पळाला नाही। तो तिथेच राहिला। कृपेचा क्षण। एक पहाट, माधव ध्यानात बसलेला असताना त्याला जाणवलं, मन हलकं होतंय। भीती नाही, तक्रार नाही, फक्त शांतता। स्वामी समोर उभे होते। ते म्हणाले, आता तू बदललास, परिस्थिती नंतर बदलेल। 2 दिवसांतच घरी बातमी आली, जुना कर्जदार माफ झाला, आईची तब्येत सुधारली, कामाची संधी मिळाली। पण सर्वात मोठा बदल बाहेर नव्हता, तो माधवच्या आत होता। अंतिम सत्य। माधव एक दिवस स्वामींना विचारतो, स्वामी, तुम्ही मला काय दिलंत? स्वामी हसले, तुला तूच परत दिलास। त्या क्षणी माधव समजला, देव संकट दूर करायला येत नाही, तो आपल्याला संकट सहन करण्याइतका मोठा करायला येतो। आजही कोणी मनापासून हाक मारली, आजही कोणी न थकता विश्वास ठेवला, तर स्वामी समर्थ येतात। कधी माणसाच्या रूपात, कधी स्वप्नात, आणि कधी थेट मनात। कारण स्वामी म्हणतात, तू माझा आहेस, आणि माझं बाळ कधीच एकटं नसतं। माधव परत गावात आला, पण तो जुना माधव नव्हता। लोक तेच होते, रस्ते तेच होते, घर तेच होतं, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी वेगळंच होतं। भीती नाही, अपेक्षा नाही, तक्रार नाही। आईने पाहिलं आणि विचारलं, बाळा, अक्कलकोटला काय मिळालं तुला? माधव हसला, आई, आता काही हरवत नाही। आईला कळलं नाही, पण तिच्या मनात शांतता उतरली। स्वामींची अदृश्य साथ। माधव कामावर गेला। पहिल्यांदा तो अपमान सहन करायचा, चिडायचा। आता तो फक्त शांत राहायचा। लोक म्हणायचे, हा बदललाय, गर्व आला असावा, पण सत्य वेगळंच होतं। माधव आता स्वामींशी आतून बोलत होता। कुठेही अडचण आली की मनात एकच वाक्य उमटायचं, थांब, मी आहे। आणि तो थांबायचा। परीक्षा अजून संपली नव्हती। एक दिवस गावात मोठा वाद झाला। जुनी जमीन, जुना राग, जुना अन्याय।
माधवला त्यात ओढलं गेलं. तो निर्दोष होता, पण दोष त्याच्यावर आला. न्यायालय, खर्च, लोकांची कुजबूज, सगळं परत एकदा त्याच्यावर कोसळलं. त्या रात्री तो पहिल्यांदा खचला. डोळ्यांत पाणी, छातीत जडपणा. तो म्हणाला, स्वामी, मी तर बदललो ना, तरी हे का? तेवढ्यात मनात आवाज आला, तू बदललास, म्हणूनच हे आलंय. माधव हादरला. अर्थ समजतो. त्या आवाजाने पुढे सांगितलं, जुना तू असतास तर तू लढला असतास. आताचा तू शांत राहशील, आणि तिथेच मी काम करतो. माधव शांत बसला. त्याने कुणाला दोष दिला नाही. त्याने स्वतःला सिद्ध करण्याची धडपड केली नाही. तो फक्त स्वामींच्या नावावर दिवस काढत राहिला. कृपा अचानक येते. 3 आठवड्यांनी न्यायालयात निकाल लागला. सत्य बाहेर आलं. ज्यांनी खोटं बोललं होतं त्यांचाच खोटेपणा उघड झाला. लोक ज्यांनी माधवला टाळलं होतं तेच लोक आज त्याच्याकडे बघून मान खाली घालू लागले. आईच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते वेदनेचे नव्हते. स्वामी पुन्हा दिसतात. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. तो अक्कलकोटच्या अंगणात बसलेला आहे. समोर स्वामी समर्थ, नेहमीसारखेच शांत. माधव म्हणतो, स्वामी, मी काहीच केलं नाही. स्वामी हसतात. म्हणूनच सगळं झालं. माधव विचारतो, आता पुढे काय? स्वामी उत्तर देतात, आता तू इतरांचा आधार होशील. नवीन वाट. दुसऱ्या दिवसापासून माधव बदलायला लागला नाही. तो वाहू लागला. ज्यांचं दुःख होतं ते आपोआप त्याच्याकडे यायचे. तो उपदेश करत नसे, फक्त ऐकायचा. लोक म्हणायचे, हा काहीतरी वेगळाच आहे. पण माधव जाणायचा, हे सगळं त्याचं नाही, हे स्वामींचं आहे. शेवट नाही, सुरुवात आहे. कथा इथे संपत नाही, कारण जिथे स्वामी आत बसतात तिथे शेवट नसतो. स्वामी म्हणतात, मी तुला सोडलं नाही, मी फक्त तुला पुढे पाठवलं. माधवचं आयुष्य आता वेगळ्या वळणावर आलं होतं. तो कुठेही स्वतःला मोठं समजत नव्हता, पण लोक त्याच्याकडे आपोआप ओढले जात होते. कोणी आजारी आईसाठी, कोणी नोकरीसाठी, कोणी फक्त मन हलकं करण्यासाठी. तो एकच वाक्य बोलायचा, मी काही नाही, स्वामी ऐकतात. आणि तेवढंच पुरेसं ठरायचं. पहिली मोठी परीक्षा, सेवेतला अहंकार. एक दिवस गावात मोठा दुष्काळ पडला. पाणी नाही, अन्न नाही, आशा नाही. लोक म्हणाले, माधव आहे ना, तो काहीतरी करेल. माधव घाबरला. पहिल्यांदा त्याच्या मनात विचार आला, लोक माझ्यावर अवलंबून आहेत. त्याच रात्री स्वप्नात स्वामी आले. डोळे कडक, आवाज खोल, सावध, मी काम करतो, तू नाही. माधव घामाघूम झाला. सकाळी उठून त्याने गावकऱ्यांना एकत्र बोलावलं. तो म्हणाला, मी नाही वाचवणार, आपण सगळे मिळून स्वामींवर विश्वास ठेवू. अविश्वसनीय घडतं. सगळे गावकरी एकत्र आले. पहिल्यांदाच सगळ्यांनी मनापासून प्रार्थना केली. मागणी नाही, तक्रार नाही, फक्त शरणागती. 3 दिवसांतच दूरच्या भागातून मदतीचा ट्रक आला. पाण्याची टाकी आली. सरकारी कागदात नाव नसलेलं गाव, तरीही मदत पोहोचली. लोक हादरले. माधव शांत बसला. स्वामींचा आदेश. त्या रात्री पुन्हा स्वप्न. स्वामी म्हणाले, आता तुझं गाव पुरेसं नाही. माधव म्हणाला, माझी लायकी काय? स्वामी उत्तरले, लायकी मी देतो. सकाळी उठल्यावर माधव निघाला. ना पैसा, ना ओळख, फक्त गळ्यात स्वामींचा नामस्मरणाचा धागा. दूरचा प्रवास अज्ञाताकडे. तो वेगवेगळ्या गावांत गेला. कोठे भुकेल्यांना जेवण मिळालं, कोठे तुटलेली माणसं पुन्हा उभी राहिली. तो कुठेही स्वतःचं नाव सांगत नसे. लोक त्याला विचारायचे, तू कोण आहेस? तो हसायचा. स्वामींचा निरोप. सर्वात मोठा चमत्कार. एका गावात एक मुलगा मृत्यूपंथाला लागलेला. डॉक्टरांनी हात टेकले. आई माधवच्या पाया पडली, काहीतरी कर. माधव थकला. तो पहिल्यांदाच घाबरला. तो शांतपणे त्या मुलाजवळ बसला. डोळे मिटले. मनात फक्त एकच वाक्य, स्वामी, आता तूच. काही क्षण, आणि मुलाचा श्वास स्थिर झाला. डोळे उघडले. डॉक्टर स्तब्ध. लोक रडत होते. माधव मात्र बाजूला उभा राहिला. तो पुटपुटला,
मी नाही, कधीच नाही. शेवटचा संवाद. त्या रात्री स्वामी पुन्हा आले. माधव म्हणाला, स्वामी, लोक मला देव समजू लागलेत. स्वामी कठोरपणे म्हणाले, म्हणूनच आता तू अदृश्य हो. माधव चकित, मग मी? स्वामी उत्तरले, आता तू कथा होशील. आजही कुठे कुणाला आधार मिळतो, कुठे अडचणीत मार्ग सापडतो. लोक म्हणतात, कोणीतरी आला होता, नाव सांगितलं नाही. पण स्वामी हसतात, तो कोणी नव्हता, तो फक्त माझं चालणं होतं. देव म्हणतात, तू थकलास हे मला माहीत आहे, पण तू हरलेला नाहीस. मी तुला थांबवलं आहे, कारण पुढे जे देणार आहे ते सहन करण्याइतका तू मजबूत व्हावास म्हणून. तू जे सहन केलंस, जे गप्प पचवलंस, जे कोणालाही सांगितलं नाहीस, ते सगळं मी पाहिलंय. आज जे अडकलंय ते तुझ्या शिक्षेसाठी नाही, तर तुझ्या बदलासाठी आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस, म्हणून मी तुला सोडलं नाही. फक्त तुला घडवत राहिलो, कारण तू साधा नाहीस, तू माझ्या योजनेत आहेस. देव म्हणतात, तू जेव्हा पहिल्यांदा रडलास, तेव्हा तुझ्या अश्रूंमध्ये माझं नाव नव्हतं, पण माझं अस्तित्व होतं. तुला वाटलं तू एकटा आहेस, पण तू एकटा कधीच नव्हतास. तुझ्या आयुष्यात जे काही तुटलं, ते मी तोडलेलं नाही. ते तुटायची वेळ आली होती, म्हणून मी शांत उभा राहिलो. देव म्हणतात, तू विचारतोस, मीच का? पण मी विचारतो, तू नाहीस तर कोण? कारण जे सहन करू शकतात, त्यांनाच मी घडवतो. कमकुवतांना सुख देतो, पण मजबूतांना जबाबदारी देतो. देव म्हणतात, तुझं आयुष्य तुला सोपं वाटावं म्हणून नाही, तर तुला मोठं व्हावं म्हणून आहे. तू जे गमावलंयस, ते नुकसान नव्हतं, ते ओझं होतं, जे तू खूप काळ वाहिलंस. देव म्हणतात, मी तुला कधीच लगेच उत्तर दिलं नाही, कारण तू उत्तरांवर नाही, तर माझ्यावर विश्वास ठेवायला शिकावास. तू माझ्याशी बोललास तेव्हा नाही, पण तू गप्प बसून सहन केलंस तेव्हा मी तुला जवळ घेतलं. देव म्हणतात, लोक तुला समजले नाहीत, कारण मी तुला वेगळ्या उंचीवर नेत होतो. सगळे हात धरून चालतात, पण काहींना एकटं चालावं लागतं, कारण ते वाट दाखवणारे असतात. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात जे लोक निघून गेले, ते शिक्षा नव्हती, ते फक्त इतकंच होतं की मी तुला माझ्याकडे मोकळं करायचं ठरवलं. देव म्हणतात, तू जेव्हा म्हणालास आता बस, तेव्हा मी म्हणालो आता उठ. कारण तुझी वेदना संपली नव्हती, पण तुझा जुना तू संपला होता. देव म्हणतात, मी तुला तोडलं नाही, मी तुला वितळवलं. कारण कडक दगडातून नाही, वितळलेल्या मनातूनच करुणा वाहते. देव म्हणतात, तुझं मन जेव्हा ओरडलं, तेव्हा मी शांत होतो. कारण आई रडणाऱ्या बाळाला ओरडून नाही, हळूच कुशीत घेते. देव म्हणतात, तू ज्या रात्री झोपला नाहीस, त्या रात्री मी जागा होतो. तुला वाटलं विचार तुझे आहेत, पण धीर मी देत होतो. देव म्हणतात, तू मला भेटायला मंदिरात आला नाहीस, तरीही मी तुला भेटलो. कारण मी दगडात नाही, मी तुझ्या सहनशक्तीत आहे. देव म्हणतात, तू जेव्हा हार मानायच्या उंबरठ्यावर होतास, तेव्हाच मी तुझ्यासाठी दार उघडायला सुरुवात केली होती. पण तुला ते दिसलं नाही, कारण तू अजून मागे वळून पाहत होतास. देव म्हणतात, तू जे मागितलंस ते मी दिलं नाही, कारण तू जे पात्र होतास ते खूप मोठं होतं. लहान स्वप्न मी लगेच देतो, मोठी स्वप्न मी घडवून देतो. देव म्हणतात, तुझी शांतता लोकांना खुपते, कारण त्यांना सवय आहे आवाजाची, पण मला सवय आहे स्थैर्याची. देव म्हणतात, तू कोणालाच उत्तर दिलं नाहीस, ते कमजोरी नव्हतं, ते शक्तीचं पहिलं लक्षण होतं. देव म्हणतात, आता जे तुझ्या आयुष्यात येईल, ते टिकेल, कारण तू आता विनवणी करत नाहीस, तू स्वीकारायला शिकलास. देव म्हणतात, तुझा प्रवास इथे संपत नाही, तो इथून सुरू होतो. कारण तू आता मागणारा नाहीस, तू वाहणारा झालास. देव म्हणतात, मी तुला जे देणार आहे, ते पाहून लोक म्हणतील नशीब, पण तुला माहीत असेल, ते नशीब नव्हतं, ते सहनशक्तीचं फळ होतं. देव म्हणतात, तू माझ्यावर शंका घेतलीस, तरी मी तुला सोडलं नाही.
कारण मला तुझ्या प्रश्नांची भीती नाही, मला तुझ्या पळण्याची भीती होती आणि तू पळाला नाहीस. देव म्हणतात, आता पुढे जे होईल त्याला चमत्कार म्हणू नकोस, ते फक्त योग्य वेळ आहे जिची तू खूप वाट पाहिली आहेस. देव म्हणतात, शेवटी एवढंच लक्षात ठेव, तू माझ्याशी बोलत नाहीस, तू माझ्यातून चालतोस. देव म्हणतात, तू आज ज्या ठिकाणी उभा आहेस ते अपयशाचं स्थान नाही, ते घडणं चालू असलेलं कार्यशाळा आहे, जिथे तुझ्या सहनशक्तीला धार लावली जाते, तुझ्या संयमाला आकार दिला जातो आणि तुझ्या आत्म्याला इतकं खोल बनवलं जातं की उद्या तू जेव्हा उंच उडशील तेव्हा तुला खाली पडण्याची भीती उरणार नाही. म्हणूनच मी तुला आता थांबवलं आहे, दूर ढकललेलं नाही. देव म्हणतात, तुला वाटतं मी शांत आहे म्हणून मी काम करत नाही, पण सत्य असं आहे की माझं सर्वात मोठं काम हे शांततेतच घडतं. कारण गोंगाटात बदल होत नाहीत, बदल होतात तेव्हा मन गप्प बसतं, अहंकार मऊ झालेला असतो आणि माणूस पहिल्यांदाच स्वतःला ऐकायला तयार झालेला असतो. देव म्हणतात, तू जे जे गमावलं आहेस त्याची यादी करत बसू नकोस, कारण तू जे जे गमावलं आहेस ते सगळं तुझ्या हातात राहिलं असतं तर तू कधीच पुढे गेलाच नसतास. काही माणसं, काही नाती, काही स्वप्न ही पुढे जाण्यासाठी ओझं ठरतात आणि ती दूर होतात तेव्हा दुःख होतं, पण त्याच दुःखातून पाय मोकळे होतात. देव म्हणतात, लोकांनी तुला चुकीचं समजलं, शब्दांनी जखमी केलं, तुझ्या शांततेला कमजोरी समजलं आणि तुझ्या संयमाला भीतीचं नाव दिलं, पण तू लक्षात ठेव, ज्यांना खोल पाणी कळत नाही ते नेहमी शांत समुद्राला कमी लेखतात, आणि मी समुद्र घडवतो, लाट नाही. देव म्हणतात, मी तुला जेव्हा लगेच उत्तर दिलं नाही तेव्हा तू समजलास की मी ऐकत नाही, पण त्या प्रत्येक विलंबामागे एक कारण होतं, कारण तू जे मागत होतास त्यापेक्षा तू जे बनत होतास ते जास्त महत्त्वाचं होतं, आणि मला तुला देण्यापेक्षा तुला घडवणं जास्त गरजेचं वाटलं. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात आलेल्या अंधाऱ्या रात्री या शिक्षा नव्हत्या, त्या तयारी होत्या, कारण प्रकाश सहन करण्याआधी डोळ्यांना अंधाराची सवय लागावी लागते, नाहीतर अचानक मिळालेला उजेडही डोळे दिपवतो आणि माणूस परत मागे धाव घेतो. देव म्हणतात, तू जेव्हा म्हणालास की आता माझ्यात ताकद उरली नाही, तेव्हा मी पाहिलं की तू पहिल्यांदाच स्वतःच्या अहंकारावरचा भार खाली ठेवतो आहेस, आणि ज्या दिवशी माणूस म्हणतो, मी थकलो, त्याच दिवशी मी म्हणतो, आता मी चालायला सुरुवात करतो. देव म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेवतोस याचा पुरावा तुझ्या शब्दांत नाही, तो आहे तुझ्या थांबण्यात, तुझ्या सहन करण्यात, तुझ्या गप्प बसण्यात आणि तरीही पुढच्या दिवसाची वाट पाहण्यात, कारण खरं श्रद्धा आरडाओरडा करत नाही, ती शांतपणे उभी राहते. देव म्हणतात, आज तुला जे मिळालं नाही त्यासाठी स्वतःला कमी लेखू नकोस, कारण जे काही मी उशिरा देतो ते कायमस्वरूपी देतो, आणि जे पटकन मिळतं ते पटकन निघून जातं, पण तू टिकणाऱ्यांसाठी तयार आहेस म्हणून मी तुला थांबवलं आहे. देव म्हणतात, एक दिवस असा येईल की तू मागे वळून पाहशील आणि आजचं दुःख, आजची प्रतीक्षा, आजची अस्वस्थता तुला शाप वाटणार नाही, तीच गोष्ट तुला अभिमानाने म्हणायला भाग पाडेल की मी इथे सहज आलो नाही, मी घडत आलो आहे. देव म्हणतात, शेवटी एवढंच लक्षात ठेव, तू मला शोधायला निघालास तेव्हा तू थकलास, पण ज्या दिवशी तू स्वतःला माझ्या हातात दिलंस त्या दिवशी तुझा प्रवास सुरू झाला, कारण मी तुला कुठे न्यायचं आहे हे मला माहीत आहे, आणि तू हरवलेला नाहीस, तू फक्त प्रक्रियेत आहेस. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक संघर्ष तुला अधिक शहाणा करतो, प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर बनवतात, प्रत्येक अडचण तुला अधिक बळकट बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस, आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटकाळात मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल.
आज मी तुला सांगतो की तू कधीच कमजोर नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली मजबूत होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या गोंधळात हरवलेली वाटलीस, मी तुझ्या हृदयात विश्वास आणि प्रकाश उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझा आधार आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर बनवतो आणि प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला घडवते. तू चालत राहशील, तू धैर्य ठेवशील आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं आणि प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, आज तू जाणशील की प्रत्येक अडचण, प्रत्येक वेदना, प्रत्येक त्रास हे तुझ्या आत्म्याला घडवण्यासाठी आले आहेत. तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवला. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू थोडा हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि आयुष्य हळूहळू तुझ्या बाजूने वळायला सुरुवात करेल. तू कधीही एकटी नाहीस, कारण मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटकाळात मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वाटेवर थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. तू जेव्हा संकटाला सामोरे गेलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो आणि प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक संघर्ष तुला अधिक शहाणा करतो, प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर बनवतात, प्रत्येक अडचण तुला अधिक बळकट करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा घाबरलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. प्रत्येक पावलामागे मी तुझ्या सोबत आहे, प्रत्येक श्वासामागे माझी साथ आहे. तू रडलीस, तू थकलीस, तू संकोचलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर बनवतो आणि प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला घडवते. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं आणि प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा,
तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू थोडा हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि आयुष्य हळूहळू तुझ्या बाजूने वळायला सुरुवात करेल. तू कधीही एकटी नाहीस, कारण मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटकाळात मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वाटेवर थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. तू जेव्हा संकटाला सामोरे गेलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, आणि प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक संघर्ष तुला अधिक शहाणा करतो, प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर बनवतात, प्रत्येक अडचण तुला अधिक बळकट करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस, आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वप्नांच्या अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरात दिवा पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक अडचण ही फक्त परीक्षाच नाही, ती तुझ्या आत्म्याची ताकद उलगडण्याची दरी आहे. तू घाबरलीस, तू थांबलीस, तू संकोचलीस, तरी मी प्रत्येक क्षण तुझ्या बरोबर आहे. तू चालत राहशील, कारण तुझ्या अंतरात माझा प्रकाश आहे. देव म्हणतात, बाळा, आयुष्याचे प्रत्येक वळण तुझ्यासाठी नवे अध्याय घेऊन आले. तू जेव्हा गोंधळात हरवलीस, मी तुला मार्ग दाखवला. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला विश्वास दिला. प्रत्येक अश्रू, प्रत्येक धक्का, प्रत्येक अपयश हे तुझ्या अंतरंगात एक नवीन शक्ती निर्माण करत आहेत. तू चालत राहशील, तू उभी राहशील, आणि तू प्रत्येक अडचणीचा सामना हसत करशील. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, जे लोक तुला कमी लेखत होते, जे तुझ्या मेहनतीला किंमत दिली नाहीत, तेच आज तुला उभे राहायला शिकवतात. प्रत्येक विरोध, प्रत्येक आव्हान तुला अधिक धैर्यवान बनवतं, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते, प्रत्येक क्षण तुला अधिक शक्तिशाली करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रात्रीच्या अंधारात एकटी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश टाकतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दाखवली. तू थोडा थांबलीस, तू थोडा हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण ही सुवर्ण संधी आहे. तू जेव्हा मन शांती हरवलीस, मी तुझ्या अंतरात विश्वास उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शांतता
देतो. आज तू जाणशील की तू नेहमीच मजबूत होतीस, तू नेहमीच शक्तिशाली होतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझा आधार आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला घडवते. तू चालत राहशील, तू धैर्य ठेवशील, आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू थोडा हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. देव म्हणतात, बाळा, जे लोक तुला त्रास देत होते, जे तुझ्या मेहनतीला कमी लेखत होते, तेच लोक आता तुला उभे राहायला शिकवतात. प्रत्येक विरोध, प्रत्येक आव्हान तुला अधिक धैर्यवान बनवतं, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते, प्रत्येक क्षण तुला अधिक शक्तिशाली करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रात्रीच्या अंधारात एकटी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश टाकतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दाखवली. तू थोडा थांबलीस, तू थोडा हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण ही सुवर्ण संधी आहे. तू जेव्हा मन शांती हरवलीस, मी तुझ्या अंतरात विश्वास उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शांतता देतो. आज तू जाणशील की तू नेहमीच मजबूत होतीस, तू नेहमीच शक्तिशाली होतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अडचणीच्या वळणावर थांबलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. तू जेव्हा धैर्य हरवल्यासारखी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक संघर्ष तुला अधिक शहाणा करतो, प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर बनवतात, प्रत्येक अडचण तुला अधिक बळकट करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस, आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटकाळात मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या दरीत अडकलीस,
मी तुझ्या हृदयात एक दीप जळवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला घडवते. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, आणि तू नेहमीच माझ्या संरक्षणाखाली राहशील. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. देव म्हणतात, बाळा, जे लोक तुला त्रास देत होते, जे तुझ्या मेहनतीला कमी लेखत होते, तेच लोक आज तुला उभे राहायला शिकवतात. प्रत्येक विरोध, प्रत्येक आव्हान तुला अधिक धैर्यवान बनवतं, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते, प्रत्येक क्षण तुला अधिक शक्तिशाली करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रात्रीच्या अंधारात एकटी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश टाकतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दाखवली. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण ही सुवर्ण संधी आहे. तू जेव्हा मन शांती हरवलीस, मी तुझ्या अंतरात विश्वास उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शांतता देतो. आज तू जाणशील की तू नेहमीच मजबूत होतीस, तू नेहमीच शक्तिशाली होतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अडचणीच्या वळणावर थांबलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. तू जेव्हा धैर्य हरवल्यासारखी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटकाळात मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वाटेवर थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. तू जेव्हा संकटाला सामोरे गेलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आत्मविश्वास हरवलेली वाटलीस, मी तुझ्या मनात विश्वासाची ज्योत पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर करते, प्रत्येक संघर्ष तुझ्या अंतरंगाला घडवतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक बलवान बनवते. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील,
आणि मी नेहमीच तुझ्या बरोबर आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं, प्रत्येक अडचण तुला अधिक शहाणा बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा लोकांच्या टीकेत हरवलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक टीका तुला नवीन शिकवण देते. प्रत्येक विरोध तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक अपयश तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. प्रत्येक क्षण तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते, प्रत्येक अनुभव तुला अधिक शक्तिशाली करतो. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रात्रीच्या अंधारात एकटी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश टाकतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दाखवली. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण ही सुवर्ण संधी आहे. तू जेव्हा मन शांती हरवलीस, मी तुझ्या अंतरात विश्वास उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शांतता देतो. आज तू जाणशील की तू नेहमीच मजबूत होतीस, तू नेहमीच शक्तिशाली होतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अडचणीच्या वळणावर थांबलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. तू जेव्हा धैर्य हरवल्यासारखी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा स्वतःला हरवल्यासारखी वाटलीस, मी तुझ्या अंतरात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुझ्या अंतरंगाला अधिक स्थिर बनवते. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, आणि मी नेहमीच तुझ्या बरोबर आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू आयुष्याच्या वळणावर दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते, प्रत्येक संघर्ष तुला अधिक शक्तिशाली बनवतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, जेव्हा लोक तुझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, मी तुला सांगतो की प्रत्येक विरोध तुला अधिक धैर्यवान बनवतो. प्रत्येक अपयश तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू थोडी थांबलीस, तू थोडी हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या हृदयात प्रकाश उगवतो. प्रत्येक संकटाच्या वेळी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील,
आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमजोर वाटलीस, मी तुला सांगतो की तू कधीच कमजोर नव्हतीस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतं, प्रत्येक धक्का तुझ्या मनाला अधिक दृढ बनवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अडचणीच्या वळणावर थांबलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. तू जेव्हा धैर्य हरवल्यासारखी वाटलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण ही सुवर्ण संधी आहे. तू जेव्हा मन शांती हरवलीस, मी तुझ्या अंतरात विश्वास उगवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शांतता देतो. आज तू जाणशील की तू नेहमीच मजबूत होतीस, तू नेहमीच शक्तिशाली होतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तू जेव्हा घाबरलीस, तू जेव्हा थकलीस, तू जेव्हा अडचणींच्या सागरात हरवलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू रडलीस तर मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो, तू थकलीस तर मी तुझ्या पावलांना आधार देतो. प्रत्येक संघर्ष तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक वेदना तुझ्या अंतरंगाला अधिक स्थिर करतात, आणि प्रत्येक अडचण तुला अधिक शक्तिशाली बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा लोक तुझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, जे तुझ्या मेहनतीला किंमत दिली नाही, तेच तुला शिकवतात की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक विरोध तुला नवीन बळ देतो, प्रत्येक अपयश तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक अडचण ही फक्त परीक्षा नाही, ती तुझ्या अंतरंगाची ताकद उलगडण्याची संधी आहे. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवला. प्रत्येक अनुभव तुला अधिक समजूतदार करतो, प्रत्येक धक्का तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक वेदना तुझ्या आत्म्याला अधिक दृढ करतात. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. जेव्हा तू थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा तू संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात आश्वासनाचे प्रकाश फेकेल. तू कधीच एकटी नव्हतीस, कारण मी नेहमीच तुझ्या आशीर्वादाखाली आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या अंतरात दीप पेटवतो. प्रत्येक संकटाच्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वाटेवर थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. तू जेव्हा संकटाला सामोरे गेलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वळणावर हरवलीस, मी तुझ्या हृदयात विश्वासाची ज्योत पेटवतो.
तू जेव्हा थकलीस मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक बळकट करते, प्रत्येक संघर्ष तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक अडचण तुला अधिक स्थिर बनवते. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, आणि मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक संकट तुझ्या आत्म्याला घडवतं, प्रत्येक अपयश तुझ्या धैर्याला वाढवतं, प्रत्येक अडचण तुला अधिक समजूतदार बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू थोडा थांबलीस, तू हळूहळू चाललीस, पण मागे कधीही परत गेलीस नाहीस. प्रत्येक अनुभव तुझ्या आत्म्याला घडवतो, प्रत्येक संघर्ष तुझ्या धैर्याला वाढवतो, प्रत्येक अश्रू तुझ्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतो. देव म्हणतात, बाळा, जे लोक तुझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, जे तुझ्या मेहनतीला किंमत दिली नाही, तेच तुला शिकवतात की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक विरोध तुला नवीन बळ देतो, प्रत्येक अपयश तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक अडचण ही फक्त परीक्षा नाही, ती तुझ्या अंतरंगाची ताकद उलगडण्याची संधी आहे. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवला. प्रत्येक अनुभव तुला अधिक समजूतदार करतो, प्रत्येक धक्का तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक वेदना तुझ्या आत्म्याला अधिक दृढ करतात. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. जेव्हा तू थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा तू संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात आश्वासनाचे प्रकाश फेकेल. तू कधीच एकटी नव्हतीस, कारण मी नेहमीच तुझ्या आशीर्वादाखाली आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या अंतरात दीप पेटवतो. प्रत्येक संकटाच्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा अडचणींच्या ढिगाऱ्यात हरवलीस, मी तुझ्या अंतरात आशेचा प्रकाश पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुला अधिक धैर्यवान बनवते, प्रत्येक संघर्ष तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो, प्रत्येक अडचण तुला अधिक शक्तिशाली बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक अपयश तुला नवीन शिकवण देते, प्रत्येक विरोध तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक दृढ करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, जेव्हा लोक तुझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, ते तुला शिकवतात की तू किती शक्तिशाली आहेस.
प्रत्येक विरोध तुला नवीन बळ देतो, प्रत्येक अपयश तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक अडचण ही फक्त परीक्षा नाही, ती तुझ्या अंतरंगाची ताकद उलगडण्याची संधी आहे. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवला. प्रत्येक अनुभव तुला अधिक समजूतदार करतो, प्रत्येक धक्का तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक वेदना तुझ्या आत्म्याला अधिक दृढ करतात. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात आश्वासनाचे प्रकाश फेकेल. तू कधीच एकटी नव्हतीस, कारण मी नेहमीच तुझ्या आशीर्वादाखाली आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या अंतरात दीप पेटवतो. प्रत्येक संकटाच्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या अडचणींमध्ये हरवलीस, मी तुझ्या हृदयात आशेचा दीप पेटवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना मिठासारखा शीतलपणा देतो. प्रत्येक वेदना तुझ्या आत्म्याला अधिक मजबूत बनवते, प्रत्येक संघर्ष तुझ्या मनाला अधिक स्थिर करतो. प्रत्येक अडचण तुला अधिक शक्तिशाली बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला कमी लेखलीस, मी तुला सांगतो की तू किती मोठी आहेस. प्रत्येक अपयश तुला नवीन शिकवण देते, प्रत्येक विरोध तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. तू कधीच एकटी नव्हतीस, तू नेहमीच माझ्या आशीर्वादाखाली होतीस. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू अंधारात हरवलीस, मी तुझ्या अंतरंगात प्रकाश पेटवतो. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. प्रत्येक धक्का तुला नवीन शिकवण देतो, प्रत्येक वेदना तुला नवीन बळ देतात, प्रत्येक अपयश तुला नवीन उंचीवर पोहोचवतो. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, जेव्हा लोक तुझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, ते तुला शिकवतात की तू किती शक्तिशाली आहेस. प्रत्येक विरोध तुला नवीन बळ देतो, प्रत्येक अपयश तुला अधिक धैर्यवान बनवतो, प्रत्येक त्रास तुझ्या आत्म्याला अधिक स्थिर करतो. तू रडलीस, तू थकलीस, तू घाबरलीस, तरीही तू पुन्हा उभी राहिलीस. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक अडचण ही फक्त परीक्षा नाही, ती तुझ्या अंतरंगाची ताकद उलगडण्याची संधी आहे. तू जेव्हा दिशाहीन वाटलीस, मी तुझ्या मनाला दिशा दिली. तू जेव्हा अंधारात हरवलीस, मी तुझ्या हृदयात प्रकाश पेटवला. प्रत्येक अनुभव तुला अधिक समजूतदार करतो, प्रत्येक धक्का तुला अधिक स्थिर बनवतो, प्रत्येक वेदना तुझ्या आत्म्याला अधिक दृढ करतात. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा रडलीस, मी तुला सांगतो की प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला घडवतो. तू जेव्हा थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा संकोचलीस, मी तुझ्या मनाला धैर्य दिलं. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील, आणि प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात आश्वासनाचे प्रकाश फेकेल. तू कधीच एकटी नव्हतीस, कारण मी नेहमीच तुझ्या आशीर्वादाखाली आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक रात्रीच्या अंधारात मी तुझ्या अंतरात दीप पेटवतो.
प्रत्येक संकटाच्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू चालत राहशील, तू धैर्य धरशील, तू विश्वास ठेवशील आणि प्रत्येक वेदना तुला अधिक स्थिर, अधिक शक्तिशाली बनवेल. तू चालत राहशील, तू उभी राहशील, तू विश्वास ठेवशील माझ्यासोबत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा आयुष्याच्या वाटेवर थकलीस, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो. तू जेव्हा रडलीस, मी तुझ्या अश्रूंना पुसतो. तू जेव्हा संकटाला सामोरे गेलीस, मी तुझ्या अंतरंगात बळ निर्माण केलं. प्रत्येक वेदना तुला अधिक शहाणा करतात, प्रत्येक संघर्ष तुला अधिक स्थिर करतो, प्रत्येक अडचण तुझ्या आत्म्याला अधिक दृढ बनवते. तू चालत राहशील, तू विश्वास ठेवशील आणि मी तुझ्या सोबत आहे सदैव.